नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालय क्लार्कची परीक्षा संपली। आता आपली जी 20 मार्काची परीक्षा आहे तर ती मराठी आणि इंग्रजी टायपिंगसाठीची परीक्षा आहे आणि त्याच्यासाठी आपण नेमकी रणनीती कशी अवलंबली गेली पाहिजे, त्याच्यामधल्या आपण चुका कशा टाळल्या पाहिजे या संदर्भाबद्दलचा हा व्हिडिओ आहे। म्हणून लक्षात ठेवा, मुंबई उच्च न्यायालय लिपिक टंकलेखक परीक्षा इंग्रजी आणि मराठी 40 शब्द प्रति मिनिट हे आपल्याला स्पीड असणं आवश्यक आहे। आता सर्वात महत्त्वाचं लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, तांत्रिक विश्लेषण स्वरूपामध्ये परीक्षेचं स्वरूप मूल्यमापन या पद्धतीचं एक आपण माहिती आज घेऊया। दुसरं आहे वेळेचं नियोजन आणि त्याच्याबद्दल सर्वात महत्त्वाचं आहे अचूकतेवर विशेष असा भर ठेवणं। दुसरं आहे इतरांपेक्षा जास्त गुण मिळवून गुणवत्ता यादीमध्ये स्थान कसं आपल्याला मिळवता येईल या संदर्भाबद्दलची चर्चा आपण करूया। सर्वात महत्त्वाचं आहे की निवड प्रक्रियेची जी संरचना आहे, बहुस्तरीय चाळणी आणि मूल्यमापन परीक्षा जी आहे तर त्या संदर्भाबद्दलची माहिती आपण पाहू। आता सर्वात महत्त्वाचं लक्षात ठेवा, प्रशासकीय प्रक्रियेची संरचना आणि बहुस्तरीय चाळणीच्या संदर्भाबद्दलचा पहिला टप्पा जो आहे तर तो MCQ बौद्धिक क्षमतेची चाचणी, ती 90 मार्काची तुम्ही आता ती परीक्षा पण तुम्ही दिलेली आहे। आता तुम्ही दुसरी तयारी कोणती करताय, DTPची करताय, तर त्या संदर्भाबद्दल आता दुसरा सर्वात महत्त्वाचा आहे टंकलेखन चाचणी। त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे टंकलेखनमध्ये सर्वात महत्त्वाचं काय, अचूकता आणि दुसरा आहे गतीचा निर्णायक टप्पा आणि हा सर्वात मोठा कठीण टप्पा म्हणून आपल्याला उल्लेख करता येईल। आता त्याच्यामध्ये बॅकपेस नाही, दुसरा आहे 400 शब्द आहेत, वेळ 10 मिनिटाची आहे। त्याच्यामध्ये जितका जर समजा 4 चुका केल्या तर 1 मार्क कटतोय आणि अशा 40 चुका केल्या तर 10 मार्क वजा होत आहे। 41वी चूक आपल्याकडून झाली, आपण परीक्षेतूनच बाद होतोय। ही गोष्ट नीट लक्षात ठेवा, म्हणजे हा एक महत्त्वाचा भाग तुम्हाला इथे लक्षात ठेवायचा आहे। आणि हा सर्व टप्पा पार केल्यानंतर सर्वात महत्त्वाचं व्यक्तिमत्व आणि न्यायालयीन प्रगल्भतेसाठीचं मूल्यमापन म्हणून तुमचं सर्वात महत्त्वाचं आहे मुलाखत। आणि मुलाखत नेमकी कशी दिली गेली पाहिजे किंवा मुलाखतीला संभाव्य प्रश्न कशा पद्धतीने येतील या संदर्भाबद्दलचा व्हिडिओ मी बनवलेला आहे। तसं तुम्ही YouTube चॅनलवर जाऊन तुम्ही बघू शकता की त्यासाठी आपण संभाव्य 50 क्वेश्चन घेतले गेले। विद्यार्थी मित्रांनो, इथे एक गोष्ट लक्षात ठेवा की जर तुम्ही मुलाखतीची तयारी करताय, मग तुम्ही छत्रपती संभाजीनगरवरून करताय की नागपूरवरून करताय की मुंबईवरून करताय, तर त्यानुसार त्या भागातली स्थानिक माहिती जी आहे, म्हणजे छत्रपती संभाजीनगर जर असेल तर इथल्या लेण्या असतील किंवा इथली पांचक्की असेल, बीबी का मकबरा असेल, इथलं इतिहास असेल जसं की निजामाच्या काळामधला असेल किंवा मराठवाड्याच्या संदर्भाबद्दलचं आहे। इथं मुंबई उच्च न्यायालयाच्या अंतर्गतलं हे खंडपीठ आहे, या खंडपीठाच्या अंतर्गत किती जिल्हे येतात, जसं की छत्रपती संभाजीनगरमध्ये 12 जिल्हे येतात। म्हणजे तशाच पद्धतीचं मग तुम्ही नागपूरमध्ये किती येत आहेत, पणजीमध्ये किती येत आहेत, त्याच्यानंतर मग पुन्हा जर बघितलं गेलं तर ह्याच्यामध्ये कोल्हापूर बेंच जे सर्किट बेंच सुरू झालंय त्याच्या अंतर्गत किती जिल्हे येत आहेत। अशी जी छोटी छोटी माहिती आहे ना, ही टिपिकल माहिती तुम्ही मुलाखतीला जाण्याच्या अगोदर तयार करून ठेवा। आपल्या मुद्द्याकडे येऊया, आपण याच्या संदर्भाबद्दल बोलतोय ते म्हणजे टायपिंगच्या संदर्भाबद्दल। आता लक्षात घ्या मित्रांनो, पहिला टप्पा जो होता स्क्रीनिंग टेस्ट वस्तुनिष्ठ परीक्षा, तर लक्षात ठेवा याच्यासाठीचे 90 गुण होते, किमान गुण किती आवश्यक होते, 45 होते, तुम्हाला 1 तास ही तुम्ही सगळ्यांनी परीक्षा दिलेली आहे। आता दुसरं सर्वात महत्त्वाचं आहे टंकलेखन चाचणी, ही संगणकावर टंकलेखन द्यायचे। याला एकूण गुण किती आहेत, 20 गुण आहेत आणि किमान उत्तीर्ण गुण हे किती आहेत, म्हणजे 10 मार्क आहेत आणि वेळ किती आहे लक्षात ठेवा, 10 मिनिटं आहे। आता दुसरं सर्वात महत्त्वाचं आहे मुलाखत। क्लार्कसाठी जी मुलाखत आहे तर ती मुलाखत तोंडी मुलाखत आहे 40 मार्काची, म्हणजे तुम्ही शिपाई आणि वाहन चालकाच्या संदर्भाबद्दल जर बघितलं की 10 मार्काचा इंटरव्ह्यू आहे त्यांचा, पण तुमचा मात्र कितीचा आहे, 40 मार्काचा आहे। याच्यामध्ये मिनिमम गुण किती मिळाले पाहिजे, तुम्हाला 16 मिळाले पाहिजे। याचा मात्र टाइम लिमिट नाही, म्हणजे तुम्ही ज्या पद्धतीने उत्तर देताय जसं ते तुमच्या बोलण्यातला ओघ वाढेल त्या पद्धतीने ते टायमिंग चालेल। तुम्ही चांगली जर तयारी करून घेतलं तर जास्त वेळ चालू शकतो, हा एक सर्वात महत्त्वाचा भाग सांगता येईल। आता सगळ्यात महत्त्वाचं आहे की टायपिंगच्या संदर्भाबद्दल मूल्यमापन आणि दंड पद्धती, याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचे अचूकतेला महत्त्व। आता लक्षात ठेवा की टंकलेखनाचं गणितीय विश्लेषण जर बघितलं गेलं तर सर्वात महत्त्वाचा एक भाग विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, तुम्हाला परीक्षेमध्ये किती आहेत, 400 शब्द आहेत, म्हणजे एकूण उतारा 400 शब्दाचा आहे। वेळ आहे 10 मिनिटं आणि या 10 मिनिटामध्ये 40च्या स्पीडनं
आवश्यक गती जर केली गेली तर हे 10 मिनिटामध्ये प्रति मिनिट जर 40 तास पकडला तर आपल्याला हे 10 मिनिटामध्ये पूर्ण होत आहे. म्हणजे ही परीक्षा इतर सरकारी परीक्षांपेक्षा अधिक कडक आहे. 40चा स्पीड सरासरी गती राखून 100% अचूकतेवर भर देणं सर्वात महत्त्वाचे. अचूकता म्हणजे इथं तुम्ही आता सध्याला प्रॅक्टिस करताय. प्रॅक्टिस करत असताना विद्यार्थी मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही दररोज 45 मिनिटाचे 2 शेड्यूल तयार ठेवा आणि हे 10-10 मिनिटांमध्ये असं 3-4 वेळा असं दररोज तयारी करा. जिथं चुकलं तिथं पहिल्यापासून बॅक पेस नाही, जिथं चूक झाली परत अशा पद्धतीनं रिव्हिजन करा. त्याच्याशिवाय तुम्हाला यशाला शॉर्टकट कधीच नसतो. त्यामुळे तुम्ही जितकी जास्त अचूकतेवर भर द्याल तितकं यश जवळ आहे. आता सर्वात महत्त्वाचं आहे की वजा गुणांची कडक पद्धत. याच्यामध्ये लक्षात ठेवा की उच्च न्यायालय गतीपेक्षा सर्वात महत्त्वाचं अचूकतेला महत्त्व आहे. म्हणून लक्षात ठेवा जर 4 चुका केल्या तर 1 गुण वजा होतो. आणि जर अशा एक उदाहरण आपल्याला सांगता येईल म्हणजे अंतिम गुण आहेत आपल्याला 20 आणि जर समजा 40 चुका केल्या तर 10 मार्क वजा होतात आणि 41वी चूक तर आपल्याला अपात्रच करते. म्हणून सर्वात महत्त्वाचं आहे आपण चूक न करणं हे सर्वात महत्त्वाचं वेगळेपण नाही. म्हणून लक्षात ठेवा जसं की आता यशाच्या सीमारेषेबद्दल जर बघितलं गेलं की मी आता जसा उल्लेख केला 40 भागिले जर 4 केलं तर 10 गुण वजा होतात. अंतिम गुण 20 आहेत. म्हणजे तुम्हाला किमान तुम्ही 40 चुका जर केल्या तर किमान तुम्ही काय करू शकताय की उत्तीर्ण होऊ शकताय. पण जर 41 भागिले 4 जर केलं तर 10.25 म्हणजे तुम्ही इथं अंतिम गुण यादीमध्ये तुम्ही जर बघितलं गेलं निकालामध्ये अपात्र आहेत, डिस्क्वालिफाईड होत आहेत. म्हणून 10 गुणापेक्षा कमी आणि केवळ एका चुकीनं तुमचा हा प्रवास इथं थांबतोय. म्हणून सर्वात महत्त्वाचं अधिक भर द्या तुम्ही DTP-साठी टायपिंगसाठी याच्यासाठी टंकलेखनासाठी सर्वात महत्त्वाचं आहे अचूकता. अचूकतेवर जितकं जास्त भर देता येईल तितकं तुम्ही भर द्या. सर्वात महत्त्वाचं आहे की मग आता ह्या मिस्टेक ज्या आहेत त्या आपल्याकडून होत आहेत तर ते आपण काय टाळल्या पाहिजे. तर लक्षात ठेवा वगळणं म्हणजे मूळ उतार्यातला एखादा शब्द किंवा अंक पूर्णपणे टाईप न करणं. मला विचारता वाक्यातलं द जे आहे तर ते वगळलं तर ती एक चूक म्हणजे हे आपण टाळलं पाहिजे. दुसरं आहे बदल करणं म्हणजे उतार्यातील शब्दाऐवजी आता उतार्यात शब्द वेगळाच आहे ना आपण दुसराच टाईप केला तर दुसरा चुकीचा शब्द लिहिणं म्हणजे जसं की हे कोर्ट आहे तर हे कोर्ट्स टाईप केलं म्हणजे यस तुम्ही लावलं बुवा समजा तर तेही पुन्हा काय होतं चुकीचं होतं. म्हणून ह्या ज्या मिस्टेक्स आहेत तर त्या टाळणं. आणि दुसरं आहे की भर घालणं म्हणजे मूळ उतार्यात नसलेला एखादा जादा शब्द स्वतःहून त्याच्यामध्ये टाकणं हे देखील चूक आहे. त्यामुळं आपल्याला सर्वात महत्त्वाचं आहे अचूकतेवर भर देणं म्हणजे मूळ उतार्यातला शब्द टाईप न करता वगळणं हा एक आपण टाळलं पाहिजे. दुसरं बदल करणं आणि तिसरं आहे भर घालणं ह्या गोष्टी टाळाव्या. दुसरं आहे पूर्ण चूक म्हणजे नेमकं काय. आता पूर्ण चूक म्हणजे काय लक्षात ठेवा की स्पेलिंग आणि व्याकरण म्हणजे स्पेलिंग मधलं चूक काय आहे कॅपिटल आहे आणि स्मॉल लेटर म्हणजे जिथं सुरुवातीला जर कॅपिटल असेल तर कॅपिटल करणं त्याला जर आपण स्मॉल लिपीमध्ये लिहिलं स्मॉल लेटर ही एक चूक आहे. दुसरं आहे विरामचिन्ह जिथं आहे ते विरामचिन्ह तिथं दिलं पाहिजे म्हणजे एका अक्षराची चूक ही पूर्ण चूक मानली जाते. म्हणून ह्या गोष्टी आपण टाळाव्या. दुसरं आहे रिपिटेशन पुनरावृत्ती म्हणजे एकच शब्द चुकून सलग 2 वेळा टाईप केला एकच शब्द आहे 2 वेळा टाईप केला तरी तीही चूकच आहे. पुन्हा आहे अपूर्ण शब्द म्हणजे वेळाभावी किंवा चुकीनं शब्द अर्धाच टाईप करून सोडून देणं हेही चूक आहे. म्हणून सर्वात महत्त्वाचं आहे स्पेलिंग आणि व्याकरण पुनरावृत्ती आणि अपूर्ण शब्द हे तुम्ही काय केले पाहिजे टाळले पाहिजे. हा एक महत्त्वाचा भाग तुम्हाला लक्षात ठेवा. आता तांत्रिक आव्हानं सर्वात महत्त्वाचं काय आहे तर यामध्ये सर्वात महत्त्वाचं लक्षात ठेवा की त्रुटी नेमक्या काय आहेत. म्हणजे हा जो आहे आपलं स्वागत करत आहेत अशा पद्धतीने जे वरचा जो इंटरफेस तुम्हाला दिसतो अपेक्षा असते आपली अशी म्हणजे आपण टाईप करतो त्यावेळेस म्हणजे न्यायालयाची परीक्षेच्या संदर्भात टायपिंगची ज्यावेळेस आपण परीक्षा देतो तसा आपल्याला असतं अपेक्षा अशा पद्धतीची. पण वास्तव असतं असं म्हणजे वरचा इंटरफेस मात्र पूर्णतः काय केलेला असतो काढून टाकलेला असतो. F पासून ते F12 पर्यंत पूर्ण बंद केलेले असतात. बॅक पेस हा बंद केलेला असतो. म्हणून लक्षात ठेवा कोणतीही हायलाइटिंग नाही. तुम्ही कोणताही शब्द टाईप करत आहात हे स्क्रीनवर पिवळ्या किंवा निळ्या रंगावनं दर्शवलं जात नाही.
स्वयंचलित स्क्रोलिंग नाही, म्हणजे नो ऑटो स्क्रोल, म्हणजे मजकूर स्वतःहून खाली जात नाही, तुम्हाला स्वतः लक्ष हे ठेवावं लागतं. म्हणून स्पेलिंग चेक पण नाही, चुका सुधारण्यासाठी कोणतीही लाल रेषा तिथं दिसत नाही. म्हणजे या गोष्टी हे आपल्याला तांत्रिक आव्हानं म्हणून आपल्याला उल्लेख करता येईल. दुसरा सर्वात मोठा धोका कोणता आहे? ओळ वगळणं. म्हणजे एखादी आपण टाईप करतोय, 400 शब्द आहेत समजा, तर त्याच्यामधली वरची ओळ आहे, त्याच्यापेक्षा मग आपण इकडं TTP चालू असतं, तिकडं आपण पॅरेग्राफकडे बघतो, पुन्हा इकडं पण बघतो. तर सर्वात महत्त्वाचं तुमची एवढी प्रॅक्टिस झाली पाहिजे की तुम्हाला खाली बघायची गरज नाही पडली पाहिजे. जे आपण टाईप करतो त्याच्याकडं खाली न बघता कागदावरच पाहणं हे आपलं लक्ष केंद्रित असलं पाहिजे. एवढी अधिक चांगली परफेक्ट प्रॅक्टिस हे तुम्ही केलं पाहिजे. म्हणून सध्याला सर्वात महत्त्वाचा धोका कोणता आहे की सध्या इंटरफेसमुळं स्क्रीनिंग टू पेपर वारंवार पाहिल्यामुळं वळीवरून दुसऱ्याच वळीवर आपण काय करतो? लक्ष केंद्रित करतो आणि संपूर्ण वळ वगळले जाण्याची ही दाट शक्यता असते. आता सर्वात महत्त्वाचं लक्षात ठेवा की एक वळ जर वगळली तर एकाच वेळी साधारणतः 10 ते 12 पूर्ण चुका होतात. म्हणजे फुल मिस्टेक ही त्या याची होते, हे एक चुकीचं आहे. यामुळं उमेदवार त्वरित काय होतो? डिस्क्वालिफाय होतो. त्यामुळं ह्या गोष्टी देखील आपण टाळणं गरजेचं आहे. आता पेपर टू स्क्रीन सराव तंत्र. आता सर्वात महत्त्वाचं पहिलं एक गोष्ट लक्षात ठेवा की स्क्रीनवर बघून टाईप करण्याऐवजी, आपण जे स्क्रीनवर बघून टाईप करण्याऐवजी सुरुवातीला काय करा? कागदावर छापलेला उतारा जो आहे तर तो वाचून टाईप करण्याची सवय ठेवा. म्हणजे टाईप वाचायचं आणि टाईप करायचं अशा पद्धतीने करा. दुसरं, स्क्रीनकडे न पाहणं, म्हणजे स्क्रीनकडे पाहायचंच नाही. टाईप करताना तुमचं डोळे केवळ आणि केवळ कागदावर आणि बोटावर असावेत. स्क्रीनकडे वारंवार पाहणं हे तुम्ही टाळा. तिसरं आहे लय जपणं, म्हणजे गती अचानक वाढवण्यापेक्षा एका लयीत न चुकता टंकलेखन करण्यावर तुम्ही काय केलं पाहिजे? भर दिला पाहिजे. सर्वात महत्त्वाचं आहे शून्य चूक टंकलेखन. दुसरं आहे पेपर टू स्क्रीन सराव. आणि यश केवळ वेगात नाही, म्हणजे यश हे स्पीडमध्ये नाही, तर या 3 घटकाचा एकात्मिक रणनीतीमध्ये दडलंय. म्हणून या सर्व चुका ह्या तुम्ही काय केल्या पाहिजे? टाळल्या पाहिजे. आता सर्वात महत्त्वाचं आहे मराठी टंकलेखन परीक्षा यशाची एक वैज्ञानिक रणनीती आपण कशी आखली गेली पाहिजे या संदर्भाबद्दल आपण पाहू. आता सर्वात महत्त्वाचं आहे परीक्षेच्या तांत्रिक अटी नेमक्या काय आहेत. आता सर्वात महत्त्वाचं लक्षात ठेवा सराव वेळ. म्हणजे कीबोर्ड, आपण ज्यावेळेस परीक्षेला सुरुवात होते किंवा सुरुवातीला ज्यावेळेस आपण परीक्षा केंद्रात जातो त्यावेळेस सर्वात महत्त्वाचं आहे की कीबोर्ड तपासण्यासाठी आपल्याला 3 मिनिटं असतात. कीबोर्ड तपासण्यासाठी आपल्याकडे 3 मिनिटं आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं आहे की सॉफ्टवेअर हे मायक्रोसॉफ्ट MS वर्डचं म्हणून असतं. आणि सर्वात महत्त्वाचं आहे लॉक केलेली सिटिंग, म्हणजे याच्यामध्ये आता फॉन्ट तुम्हाला कोणता आहे, याच्या अगोदरच्या ज्या परीक्षा होत्या त्याच्यामध्ये कृतिदेव 55 असा एक उल्लेख होता आपल्याला आहे. पण 11th आवरला तुमचा जो काही फॉन्ट असेल तर तो तुम्ही लक्षात ठेवा. त्याची लाईन साईज 17 आणि स्पेस 1.3 बदलल्यास ही काय असते? सक्त मनाई असते. हे मात्र एखाद्या वेळेस तुमचं ते चेंज असू शकतं, ते तुम्ही तुमच्या पद्धतीनं तुम्ही पाहून घ्या. दुसरं असतं अक्षम्य कळ्या, म्हणजे F1 पासून ते F12 हे जे आहे तर ते आणि ॲरो कीज ह्या बंद असतात. केवळ क्रमाने टंकलेखन करणं हे शक्य असतं. दुसरं आहे गतीचा अडथळा कसा ओलांडायचा. ते सर्वसाधारण विद्यार्थी जो आहे तर हँड अँड पॅक बघून टाईप करणं, म्हणजे 2 ते 4 बोटांचा वापर करणं, दृष्टी सतत खाली कीबोर्डवर ठेवणं आणि कमाल गती 30 ते 40 स्पीडवर स्थिर राहणं. आता टच टायपिंगमध्ये सर्वात महत्त्वाचा बदल, जे यशस्वी विद्यार्थी असतात तर ते काय करतात? न बघता टंकलेखन, म्हणजे सर्व 10 बोटांचा वापर हा टायपिंगसाठी करतात. केवळ दृष्टी ही केवळ स्क्रीन किंवा कागदावर ठेवतात आणि कमाल गती 70+ पर्यंत ही सहज त्यांना शक्य होते. म्हणून गती वाढवण्यासाठी टच टायपिंग म्हणजे या गोष्टी ह्या तुम्हाला आत्मसात करणं हे गरजेचं आहे. सर्वात महत्त्वाचं आहे टच टायपिंग होम रो. यामध्ये आता सर्वांनाच माहिती आहे इंग्रजी आणि मराठीच्या संदर्भाबद्दल करंगळी, अनामिका, मध्यम आणि तर्जनीवर कशा पद्धतीनं बोट ठेवायचे या पद्धतीनं तुम्ही बोट ठेवू शकताय. किंवा याच्यामध्ये स्पर्शाचे संकेत F आणि J कळ्यामधली उंचवटे. आता ह्या गोष्टी तुम्हाला JDTPला येईपर्यंत आलाय त्याला ह्या गोष्टी पूर्णतः माहीत आहेत, त्यामुळे याच्यावर आपण दुर्लक्ष करणं. आता ह्या सध्या यामध्ये जैविक तांत्रिक रणनीती नेमकी कशी आहे, म्हणजे यामध्ये बघा हे बोट असेल तर या पद्धतीनं आहे, हे बोट असेल तर या पद्धतीने ह्याने केलं आहे, याचं हे आहे, याचं या पद्धतीनं आणि याचं या पद्धतीनं, म्हणजे अशा पद्धतीनं तुम्ही ह्या हे सर्वांनाच माहीत आहे.
म्हणून लक्षात ठेवा प्रत्येक बोटासाठी विशिष्ट कळ्या नेमून दिलेल्या आहेत. उदाहरणार्थ इंग्रजीच्या क्यू टाईप करण्यासाठी केवळ डाव्या हाताच्या करंगळीचाच हा वापर केला जातो. ह्याच्यात छोट्या छोट्या गोष्टी ते तुम्ही ज्या ठिकाणी क्लास करता त्यावेळेस हे सर्व बारकावे तुम्हाला तिथे डिटेलमध्ये हे सांगितलेले असतात, शिकवलेले असतात. पण आपण ते अंमलात आणणं, इतरांपेक्षा आपण सरस ठरणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. त्यामुळे याचा महत्त्वपूर्ण भाग लक्षात ठेवा. सर्वात महत्त्वाचं आहे की परीक्षेला देत बसत असताना सर्वात महत्त्वाचं आहे बसण्यासाठी शारीरिक पद्धत कोणती आहे. तर सर्वात महत्त्वाचं आहे मनगटाची उंची ही 1 इंचाची असावी. पाठीचा कणा हा कसा आहे बसताना आपण ताठ बसलं पाहिजे. पाय हे जमिनीवर सपाट असावे. कोपर हा अचूक म्हणजे असा 90 अंशाच्या कोणामध्ये असावा. आणि दृष्टी डोळे हे स्क्रीनवर किंवा उतार असलेल्या कागदावर किंवा कीबोर्डवर अजिबात नको. म्हणून लक्षात ठेवा मनगट हे कसं सरळ असावं. कीबोर्ड किंवा टेबलवर टेकवले नसावे. हातांना हवेत तरंग ठेवल्यामुळे बोटाची हालचाल ही अधिक वेगानं होऊ शकते. म्हणून ह्या गोष्टी या पोझिशनमध्ये तुम्ही ही परीक्षा दिली पाहिजे. आता गती एका टप्प्यावर का खुंटते. आता सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवा की जेव्हा आपण विस्कळीत वेगानं टाईप करतो म्हणजे सोपा शब्दांना वेगानं आणि कठीण शब्दांना अडखळून तेव्हा मेंदूला सतत गती ही काय करावं लागते बदलावी लागते. त्यामुळे सततच्या गती बदलामुळे मानसिक थकवा येतो आणि बोटाचा समन्वय बिघडतो आणि चुकांचं प्रमाण हे काय होतं वाढतं. मग रिदम टायपिंग काय करायची तर सर्वात महत्त्वाचं लक्षात ठेवा की प्रत्येक की एकाच ठिकाणी ठराविक लय दाबण्याचा तुम्ही काय करायचा आहे सराव करायचा आहे. दुसरं आहे फ्लो स्टेट म्हणजे लयबद्ध टंकलेखनामुळं मेंदू हा फ्लो स्टेटमध्ये जातो आणि गती स्थिर राहिल्यामुळं कठीण शब्दावर अडखळणं हे बंद होतं आणि त्याच्यातून काय होतंय अचूकता ही त्यामधून वाढते. आता याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे की टंकलेखनातला एक शब्द सरासरी 5 अक्षर त्यामुळं एक असं स्पीड तुम्हाला करता येईल. दुसरा आहे 40ची स्पीड गाठण्यासाठी कमीत कमी 5 मिनिटामध्ये हे 200 कळ्या ह्या दाबल्या गेल्या पाहिजेत. त्याच्यानुसार जर बघितलं की 60चा स्पीड हा सेट करा. प्रत्येक अक्षराला लईमध्ये 100% अचूकतेवर तुम्ही काय केलं पाहिजे भर दिला पाहिजे. यशाच्या त्रिकोण लक्षात ठेवा. यांत्रिक अचूकता म्हणजे सर्व 10 बोटं याचा वापर करणं. दुसरा आहे शारीरिक स्थिती कोपर हा 90 अंशावर आणि मनगट हे तरंगत असावं. मानसिक लय ही असावी म्हणजे स्पीड ही आपली व्यवस्थित असावी. यापैकी एकही घटक कमी असल्यास गती खुंटवतं आणि या 3ही घटक एकत्र आल्यावर 70+ ची गती ही सहज होण्याची शक्यता आहे. आता न्यायालयीन टंकलेखनामधल्या अचूकतेवर नेमकं आपण तंत्र नेमकं कसं पाहू. आता सर्वात महत्त्वाचं आहे की परीक्षेत अपयशी ठरण्याची मुख्य कारण ही वेगाचा अभाव नसून सरावातल्या तांत्रिक दृष्टी आहेत. म्हणजे नेमकं काय अनियंत्रित वेग म्हणजे बॅकपेसची सवय असते म्हणजे सतत वापरल्यामुळं अडथळा होतो आणि आपली त्रुटी ही राहून जाते म्हणून बॅकपेस हे टाळा. दुसरं आहे ओळ वगळणं म्हणजे एकाग्रतेचा अभाव ही गंभीर चूक आहे. आणि तिसरं आहे ती म्हणजे शिफ्ट की आणि कठीण अक्षरं अयोग्य वापर आणि त्याच्यामध्ये होणारा विलंब म्हणून गमावलेली अचूकता ही आपण थांबवली गेली पाहिजे आणि स्पीड हा आपला वाढवला पाहिजे. आता बॅकपेसची सवयमध्ये लक्षात ठेवा की चुकीचा शब्द सुधारण्यामध्ये जाणारा वेळ म्हणजे तो शब्द चुकला आणि ते दुरुस्त करण्यासाठी जाणारा वेळ हा आपल्याला जातो. म्हणून उच्च न्यायालयाच्या काही परीक्षामध्ये बॅकपेस कळी ही पूर्णतः काय असते बंद असते म्हणजे हा एक महत्त्वाचा आहे. दुसरं सर्वात महत्त्वाचं लक्षात ठेवा की नवीन बरोबर शब्द टाईप करण्यासाठी जाणारा वेळ त्यामुळं नो बॅकपेस मोडमध्ये सराव करा आणि चुकीच्या शब्दांकडे दुर्लक्ष करून पुढे जाण्याची सवय ठेवा. हा सर्वात महत्त्वाचा भाग. दुसरं आहे ओळ वगळणं म्हणजे कोडच्या इंटरफेसमध्ये स्क्रोलिंग किंवा हायलाइटिंग नाही म्हणजे वाचताना एका ओळीवरून दुसऱ्या ओळी ही वगळण्याची ही दाट शक्यता असते. म्हणून 12 शब्दांची ओळ म्हणजे एका ओळीमध्ये 12 शब्द समजा तर त्या जर एक ओळ वगळली तर काय होतं 12 शब्द म्हणजे गतीमध्ये 12ची घसरण होते म्हणजे 12च्या स्पीडची घसरण होते. आणि मायनस किती गुण होतात कपात तर 3 गुण हे मायनस होतात म्हणजे एक ओळी आपल्या नजर चुकीने राहिली तर आपण 3 गुण हे तिथं मायनस होतात. त्यामुळे सर्वात महत्त्वाचं लक्ष देणं आहे. म्हणून शिफ्ट की आणि कठीण अक्षरं याच्यामध्ये काय होतं दाबताना गती कमी होते आणि विशेषतः मराठी टंकलेखनामध्ये ही होते म्हणजे विरुद्ध बाजूचा शिफ्ट कीचा वापर करून यांत्रिक गती ही वाढवली पाहिजे. सामान्य सराव विरुद्ध न्यायालयीन सराव सामान्य विद्यार्थी जो आहे म्हणजे टायपिंग मास्टर सारखी सामान्य कॉम्प्युटर्सची परीक्षेला यशासाठी
पुरेशी नाहीत. त्यामुळं जे मुंबई उच्च न्यायालयाचा इंटरफेस प्लॅटफॉर्म जे आहे, न्यायालयीन परीक्षेसाठी डिझाईन केलेले विशिष्ट प्लॅटफॉर्म जे आहेत, तर ते वापरणं आपल्याला गरजेचं आहे. दुसरा, तर या प्लॅटफॉर्म डायग्नोस्टिक मॅट्रिक्समध्ये जर बघितलं गेलं तर टायपिंगवाला म्हणजे TCS, आयकॉन, रिप्लिका, बॅकपेज, डेसिबल मोड, कायदेशीर परिच्छिद्द हे आपण वापरावं. यामध्ये अत्यंत उच्च हुबेहूब परीक्षा वातावरण एक आपल्याला त्याच्यामध्ये तयार होतं. AR टायपिंग प्लॅटफॉर्म जे आहे म्हणजे बॉम्बे हायकोर्टच्या एरर कॅल्क्युलेशन प्लॅटफॉर्म डॅशबोर्ड सारखं आहे. याच्यामध्ये चूक गणना अचूक आहे हे एक आपल्याला सांगता येईल. टायपिंग बाबा मराठी रिमेनिंग सराव फ्री टेस्ट मध्यम उच्च सराव करण्यासाठी हे सोपं आहे. आणि टेक्स्ट बुक म्हणजे मुंबई उच्च न्यायालयाचे जे आहे BHC सिरीज मागील वर्षाचे PY किंवा मॉक टेस्ट जे आहे तर त्या तुम्ही द्या आणि ह्या उच्च गुणवत्ता तयारी ही तुम्ही करू शकता. सर्वात महत्त्वाचं आहे की फायनल म्हणजे सराव करताना नेहमी न्यायालयाच्या उतार्याचीच काय करा, तुम्ही निवड करा. म्हणजे काय होईल की म्हणजे हे न्यायाधिकरण, हे याचिकाकर्ता, प्रतिज्ञापत्र किंवा सामान्य शब्दाऐवजी या कठीण शब्दावर प्रभुत्व मिळवल्यास परीक्षेमधला काय होतो, गोंधळ हा टाळतो. म्हणून इंग्रजीमधले आणि मराठीमधले हे शब्द तयार करा. याच्यामध्ये नो बॅकपेज शिस्त लावा, पाईपलाईन रिडिंग वापरा, विशिष्ट सॉफ्टवेअर जे आहेत त्याच्या संदर्भाबद्दल ते वापरा, कायदेशीर शब्दावली वापरा. म्हणजे परीक्षेमध्ये तुमची अंतिम निवड होणं हे शक्य आहे. आपण एक रणनीती आखली पाहिजे. ती रणनीती या अर्थानं आहे की गती वाढवण्यासाठी सातत्य महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी मग तुम्हाला जो राहिलेला वेळ आहे या परीक्षेचा, आता इथं आपण 30 दिवसीय आराखडा टाकलाय, पण एक साधारणतः तुमच्या परीक्षेला टायपिंगच्या किती वेळ बाकी आहे हे लक्षात घ्या. त्यानुसार मग पहिला आठवडा पायाभरणी नेमकी पहिल्यांदा केली पाहिजे. दुसरा आठवडा आहे जोडाक्षरावर भर द्या. तिसरा आठवडा आहे रिदम म्हणजे ताल यानुसार करा. आणि चौथ्या आठवड्यापासून काय करा, तुम्ही मॉक टेस्ट द्या. तुमच्या परीक्षेच्या वेळेनुसार किंवा तुम्हाला किती वेळ बाकी आहे त्यानुसार याचं तुम्ही अनालिसिस करून व्यवस्थितरित्या काय करा, तुम्हाला वेळ ठरवा आणि त्यानुसार तुम्ही तयारी करा. सर्वात महत्त्वाचं आहे वेळापत्रक. दिवसातून 2दा साधारणतः 45 मिनिटं हे सराव करा. दुसरं आहे सराव क्षेत्र म्हणजे होम रो आणि अप्पर रो आणि तिसरं आहे लोअर रो या ड्रिल करा. दुसरं आहे कठोर नियम, चुकीचं बटन जर समजा तुमच्याकडून दाबलं गेलं तर तो सराव थांबवा आणि पुन्हा नव्यानं सुरुवात करा. म्हणजे इतकं अचूकतेला भर द्या की चुकच होता कामा नये. अशा पद्धतीने जर भर दिला तर तुम्ही इतरांच्या तुलनेमध्ये काय होऊ शकताय, यश मिळवू शकताय. क्लिष्ट शब्द आणि शिफ्ट की यावर जर बघितलं की मराठी जोडाक्षर म्हणजे मराठीतली सर्व अवघड आणि जोडाक्षर शब्द जे आहेत म्हणजे सलग शब्दाऐवजी लहान परिच्छेद टाईप करायला सुरुवात करा. दुसरं आहे कॅपिटल लेटर्स म्हणजे शिफ्ट कीचा अचूक वापर करून कॅपिटल अक्षर टाईप करण्यावर भर द्या. बोटाची लवचिकता आणि त्यामध्ये अचूकता ही वाढवा. टायपिंगची लय म्हणजे लक्ष काय 150 ते 80 ची लय टायपिंग करा म्हणजे हे टार्गेट ठेवा. साधन करत असताना सराव करताना मेट्रोनोमीचा वापर करा आणि गतीमध्ये होणारे अचानक चढ उतार कमी होतात त्यामुळं अचूकता मोठ्या प्रमाणामध्ये त्यामधून वाढते. आता फायरमॉल याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं लक्ष ठेवा की दररोज किमान 5 पूर्ण 10 मिनिटाच्या मॉक टेस्ट द्या. रोज 5 तरी किमान झाल्या पाहिजे आपल्या दररोज आणि अचूकतेवर अधिक भर द्या. दुसरं आहे टायपिंगवाला सारख्या हुबेहूब सेमिनेटरवर काय करा, तुम्ही भर द्या. बॅकपेस ह्या मात्र तुम्ही बंद ठेवा. सरावादरम्यान बॅकपेसचा वापर बंद ठेवा. यामुळे नकळत चुका करण्याची आणि त्या सुधारत बसण्याची वेळ खाऊ सवय जी आहे तर ती त्यातून मोडते. आता सर्वात महत्त्वाचं आहे कायदेशीर शब्दावली म्हणजे समस्यामध्ये काय न्यायालयीन परिच्छेदामध्ये अतिशय लांब शब्द असतात आणि अनोळखी शब्द पाहताच टायपिंगचा वेग अचानक मंदावतो. दुसरं आहे की कायदेशीर परिच्छेदाचे नियमित वाचन करा. जर तुम्ही शब्दावलीशी आधीच परिचित असाल तर अवघड शब्द पाहताच मेंदूला ताण न येता बोटं आपोआप वेगानं काय करतात, हालचाल करतात. त्याने दुसरं आहे हार्डवेअरची लवचिकता. परीक्षेला प्रत्यक्षात कोणता कीबोर्ड येईल हे निश्चित नाही. म्हणजे HPचा येईल, डेलचा येईल, TVS किंवा कुठला येईल हे सांगता येत नाही. म्हणजे स्टँडर्ड कीबोर्ड येईल किंवा लो प्रोफाईल कीबोर्ड येईल किंवा मेकॅनिकल कीबोर्ड येईल. त्यामुळं कीबोर्डवर हे करत असताना स्ट्रॅटेजी मात्र एक वापरा. एकाच प्रकारच्या कीबोर्डवर अवलंबून न राहण्याची चूक करू नका. वेळोवेळी वेगवेगळ्या कीबोर्डवर सराव करा. म्हणजे कीबोर्ड आपला वेगवेगळा असला पाहिजे दरवेळी. कारण काय होतं आपल्याला एका कीबोर्डची सवय लागल्यानंतर दुसऱ्या कीबोर्डवर आपल्याला हात लावायला नको वाटतं. म्हणजे हे जे आहे त्यामुळं
बोटांमध्ये लवचिकता येते आणि अनोळखी कीबोर्डवर देखील काय होते, आपली गती ही कायम राहते. सर्वात महत्त्वाचं आहे की परीक्षेच्या सुरुवातीला मिळणारा 3 मिनिटाचा वेळ जो आहे तो केवळ सोपे शब्द टाईप करून वेळ वाया घालवू नका. तुम्ही तर सर्वात महत्त्वाची तुमची संधी आहे. तपासणी करत असताना सर्वात महत्त्वाचं लक्षात ठेवा, शिफ्ट, स्पेस आणि अल्ट या महत्त्वाच्या कळ्या व्यवस्थित चालतायत का हे तुम्ही व्यवस्थित तपासा. कळ्या व्यवस्थित दाबल्या जात आहेत ना याचा अंदाज घ्या. तातडीची कारवाई, जर समजा एखादी कळी जर तुम्हाला जाम आहे असं वाटलं तर घाबरून न जाता तात्काळ कीबोर्ड हा बदलवून मागवू शकता. दुसरा आहे, अंतिम यशासाठी आवश्यक त्रिसूत्री आहे लेआउट, म्हणजे लेआउटवर 100% नियंत्रण मिळवा. टायपिंगवाला सारख्या प्लॅटफॉर्मवर प्रत्यक्ष परीक्षेसाठी काय करा, तुम्ही सराव करा. ह्या सर्व त्रिसूत्री म्हणून तुम्हाला यशाची सांगता येईल. सर्वात महत्त्वाचं, तुम्ही कुठे उभे आहात, म्हणजे लेवल जर बघितली गेली, फोकस, टायपिंग शैली, उद्दिष्ट आणि बॅकपेस. आता सामान्य उमेदवारामध्ये जर बघितलं गेलं की केवळ गती वाढवण्यावर भर देतात, चढ उतारावर वेग देतात आणि 35 ते 40चं लक्ष असतं त्यांचं आणि सतत बॅकपेसचा वापर करतात. गुणवत्तेमधले जे यादीतले जे उमेदवार असतात ते काय करतात, सर्वात महत्त्वाचं यांच्या तुलनेमध्ये अचूकतेला प्रथम, अचूकता पहिली आणि गती नंतर, हे सर्वात महत्त्वाचं. म्हणजे साधारणतः मिनिमम 42 ते 45 हा सुरक्षित टप्पा आहे आणि सरावात बॅकपेस सवय ही सोडलेली असते. म्हणजे गुणवत्ता यादीमधल्या विद्यार्थ्यांनी अगोदर सराव करून ह्या बॅकपेस सवय जी आहे ती सोडलेली असते. या धोरणात्मक पद्धतीचा अवलंब करा. केवळ पात्र न ठरता अंतिम गुणवत्ता यादीमध्ये तुम्ही वरचं स्थान मिळवा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला ह्या सर्व गोष्टी व्यवस्थितरित्या नमूद करा. याची जर PDF पाहिजे असेल तर मी व्हॉट्सअपचा ग्रुप आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला पाठवतो आणि ही PDF तुम्हाला शेअर करतो. तुम्ही यानुसार व्यवस्थितरित्या तयारी करा. तुम्हाला परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. यश हे तुम्हालाच मिळो अशी अपेक्षा इथं आपण थांबूया. थँक्यू.